Hello student, how are you? Welcome to Sati Group of Education online classes. Today we are going to learn English. In English we learn phonics, okay? Phonics, E sound. Take your phonics book, page number 6, okay? Page number 6. Short E sound words. Read aloud. ED sound. आपण साऊंड शिकलेलो आहोत ना अल्फाबेट शिकताना. करेक्ट. मग ई साऊंडचा काय आहे? ई लेटर साऊंड काय आहे? ए. ओके. ई लेटर साऊंड ए. आता आपण हे रीड करायचं आहे. यू लिसन केअरफुली आणि हे तुम्ही सारखं सारखं रिवाइज करायचं आहे. ओके. रीडिंग करायचं आहे. ई डी एड. BED बेड. दिस इज बी. बीचं साऊंड काय आहे? ब. अँड ED एड. ब एड बेड. ओके. RED रेड. LED लेड. FED फेड. WED वेड. TED टेड. EG sound. EG egg. Okay. EGG egg. LEG leg. PEG peg. KEG cage. BEG bake. EGचं साऊंड काय येणार आहे? एग. ओके. EGG एग. LEG लेग. PEG पेग. KEG केक. BEG बेग. आता नेक्स्ट बघा. ELL एल. ओके. ईचं साऊंड काय आहे? ए. अँड दिस इज एल. एलचं साऊंड काय आहे? एल. एलचं साऊंड ल. ए ल. एल. ओके. FELL फेल. TEL टेल. BELL बेल. WELL वेल. आता नेक्स्ट बघा. ET एट. एट साऊंड. PET पेड. LET late. GET gate. NET net. WET wait. YET eight. SET set. JET jet. BET bait. Okay. Next EN sound. EN चं काय येणार आहे साऊंड? एन. ईचा ए अँड एनचा न. एन. HEN हॅन. DEN डेन. PEN पेन. TEN टेन. MEN मॅन. ओके. साऊंड्स पुन्हा एकदा बघा. ED एड. EG एग. ELL एल. ET एट. EN एन. ओके. EN एन. गॉट इट. हे वर्ड्स तुम्ही रिवाइज करायचे आहेत. नेक्स्ट आपण बघणार आहोत पेज नंबर 7. शॉर्ट आय साऊंड वर्ड्स. नेक्स्ट कुठलं साऊंड आहे आपला? आय. आयचं साऊंड काय आहे? आयचं साऊंड काय आहे? ई. ओके. IB ईब. IB ईब. BIB बीब. NIB नीब. FIB फीब. RIB रीब. IB ईब. ID ईड. ID ईड. DID डीड. BIB बीब.
HID head, KID kid, LID lead, IG egg, IG eagle egg, BIG big, WIG wig, FIG fig, DIG dig. Okay, IN in, BIN bin, TIN teen, DIN dean, FIN queen, PIN pin, WIN win. IP sound, IP eep, IP eep, DIP deep, HIP hip, LIP leap, NIP neep, ZIP zip, IT eat, IT eat, BIT beat, LIT lead, SIT seat, HIT heat, FIT feet, KIT keet, PIT peat. ओके, गॉट इट यू ऑल. आय साऊंड काय आहे? आय साऊंड आहे ई. IB ईग, ID ईड, IG ईग, IN in, IP ईप, IT ईट. हे वर्ड्स अँड साऊंड तुम्ही बाय हार्ट करायचे आहेत, रिव्हिजन ह्याची करायची आहे. ओके, I hope you understood this lesson. You practice and revise at home. Thank you.